जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे मजेत ना। आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे कडक असा व्हिडिओ एडिटिंग। भावना आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण अलाइट मोशन मध्ये बनवलेला आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपले जे टेलिग्राम आहे त्या टेलिग्रामवर दिलेला आहे। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसत असेल। आणि भावांनो, आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल मी आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे। आपली वेबसाईट जी आहे ती वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता। आणि भावांनो, या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्किप न करता बघून घ्यायचा आहे। तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटणार नाही आणि तुम्ही परत कमेंट करून सांगाल की भावा पासवर्ड भेटला नाही। त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे। आणि भावांनो, तुम्ही जर एक व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्यायचे आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल। त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे इंस्टाग्राम आय डी आहे त्या इंस्टाग्राम आय डीला फॉलो करायचं आहे। इंस्टाग्राम आय डीला फॉलो केल्यावर मी तिथून तुम्हाला नक्की रिप्लाय करत असतो। तुमच्या जर काही अडचणी असतील तर तिथून तुम्ही आपल्याला सांगू शकता। आणि भावांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे। तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे। आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायची आहे, म्हणजे तुम्हाला इंस्टाग्रामला मेन्शन करता येईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची कमेंट आहे ती कमेंट यूट्यूबचा जो आपला ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सना दाखवता येईल। त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे। व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावरच तुम्हाला ते खेळाडूचा फोटो आहे तो फोटो दिसणार आहे आणि पासवर्डसुद्धा भेटणार आहे। त्यामुळे तुम्ही काय करायचं, व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे। तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड आणि खेळाडूचा फोटो आहे तो फोटो दिसणार नाही आणि व्हिडिओ एडिटिंगसुद्धा समजणार नाही। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत तुम्हाला पूर्ण बघून घ्यायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे। आणि भावांनो, तुम्हाला जर काय अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे। चला तर मग भावांनो, आपण आपला जो डेमो आहे तो डेमो एकदा बघून घेऊया। काळजात वाजली ही रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना, डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना। देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का, मला पाहशील का, तिला सांगशील का, तिच्या मागे झालो या पागल ओके, तर भावांनो, तुम्ही बघू शकता इथे मी अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेतलेलं आहे आणि एक मी तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे। ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर तुम्हाला इथून आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा एक ओव्हरलेचा व्हिडिओ आहे, तो ओव्हरलेचा व्हिडिओ दिलेला आहे। तो ओव्हरलेचा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपण याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन यायचं आहे। तर मी याला ऑलरेडी पहिल्या बिटमार्कपर्यंत ठेवलेलं आहे। तिथून आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, तर स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्याला इथून जे आहे इथून त्या जी लेअर होती त्या लेअरवर टच करायचं आहे। त्याच्यावर टच करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आहे आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतलेलं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आणि प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही एक जी पेंज आहे, ही इमोजीची पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। ही इमोजीची पेंज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला पहिला जो बिटमार्क आहे तिथंपर्यंत घेऊन जायचं आहे। त्यासाठी टायमरच्या साईडला जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे। तर मी याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन येतो आहे। पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आल्यानंतर परत तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही याला जे आहे ते स्टार्टिंगला यायचं आहे। तर इथे मी स्टार्टिंगला येणार आहे। तर स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, ही जी इमोजीची पेंज आहे त्याला इफेक्ट देण्यासाठी आपल्याला इथून जे आहे इथून बॅक यायचं आहे। त्याआधी आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि याला व्यवस्थितरित्या तुम्हाला इथून सेट करून घ्यायचं आहे। तर इथे मी याला व्यवस्थितरित्या सेट करून घेते। सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून जे आहे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे पेंज सेट झालेली आहे। त्यानंतर आपल्याला याला इफेक्ट देण्यासाठी इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे त्याच्यावर यायचं आहे। त्याच्यावर आल्यानंतर परत आपल्याला इथून काय करायचं आहे, ही तुम्ही बघू शकता आपल्याला ही जी लेअर आहे त्या लेअरवर टच करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि कॉपी पेस्ट करायचं आहे। कॉपी पेस्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचं आहे। त्याच्यावर आल्यानंतर आपला जो इमोजीची पेंज आहे त्याच्यावर टच करायचं आहे। त्याच्यावर टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि इथून पेस्ट इफेक्ट करायचा आहे।
तरी ते मी पेस्ट इफेक्ट केलेलं आहे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे जे इथून स्टार्टिंगपासून आपल्याला जे इमेजेस ॲड करायचे आहेत, तर हे स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत आपल्याला इमेजेस ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे, आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथून इमेजेस ॲड करायचे आहेत. इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जाऊन याला फिल स्क्रीन करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 डॉटवर जाऊन याला फिल स्क्रीन करून घेतो आहे आणि याला दुसऱ्या बेटमार्कपर्यंत घेऊन जातो आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे जे आहे, अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे हे सर्व इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस पटापट ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे. चला तर भावांना, आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये प्रथमेश शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार भावांनो. तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामला मेन्शन करता येईल आणि आपल्या यूट्यूब ऑडियन्सला दाखवता येईल. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते मी सर्व इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस पटापट सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला प्रत्येक बिटच्या मध्ये एक एक इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे जे इथून जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर ह्या जे इमेजेस आहेत त्या इमेजेसना इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला हा जो 1 नंबरचा जो इमेज दिसत आहे त्या इमेजवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचा आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर तुम्हाला हे जे इमेजेस दिसत असतील त्या इमेजेसवर टच करायचं आहे. त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी पुन्हा एकदा दाखवतो. तर इमेजची जी लेअर आहे त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्ही जे इमेजेसवर इफेक्ट आहे ते इफेक्ट इथे अप्लाय करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे जे आहे इथे सर्व इमेजेसना मी इफेक्ट लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट लावून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथं हा जो मोठा इमेज आहे त्या मोठ्या इमेजजवळ यायचा आहे. त्या मोठ्या इमेजजवळ आल्यानंतर तुम्हाला त्या मोठ्या इमेजला इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथून जे इथून आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे भावनो शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर आपला जो 2 नंबरचा जो इमेज आहे त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर इथे मी कॉपी इफेक्ट केलेलं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर जिथं आपला जो मोठा इमेज होता त्या मोठ्या इमेज जवळ यायचा आहे. त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे ते पेस्ट इफेक्ट केलेलं आहे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, तर जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तर मी जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे येतोय. तर तिथे आल्यानंतर परत आपल्या इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी शॅडो पेंज आहे ही शॅडो पेंज ॲड करायची आहे, 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी नाद खोळा ही जी टेक्स्ट पेंज आहे ही टेक्स्ट पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे. ही टेक्स्ट पेंज ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन येतो. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत तुम्हाला जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक पार्टिकलचा व्हिडिओ दिलेला आहे, तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगवर जायचं आहे, लायटनवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर परत आपल्याला याला 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर जिथंपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथंपर्यंत त्याला ठेवायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर मी इथे बाकीचा पार्ट आहे तो बाकीचा पार्ट कट करून घेतलेला आहे. तर बाकीचा पार्ट कट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. तर भावाने इथे जे जास्त लेअर ॲड केल्यामुळे अलाइट मोशन आहे त्या अलाइट मोशन जरा हँग होतं आहे. तर स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्या इथून प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यूअलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी बॉर्डर पेंज आहे ही बॉर्डर पेंज ॲड करायची आहे. 3 डॉटवर जायचं आणि याला सुद्धा फिल स्क्रीन करायचं आहे.
फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेलो. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथून तुमचे यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो ॲड करायचा आहे आणि इथून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि भावांनो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भावांनो तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंट करून तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.